नाचती. हा ठेचा. ठेचा आणि ते पण उकळात. उकळातच बनवलेला छान लागते. होय. ठेचा अगर खाराची मिरची ही नंबर 1 बनवते. अरे वा स्तुती केली आज आता लगेच बी खाल्लं तर चालते. होय. त्याच काही टेन्शन नाही. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये मी वर्षा आणि या माझ्या सासूबाई तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मी इकडे येतानाच एक प्रॉमिस दिलं होतं की आईंच्या हातच्या ज्या काही ट्रॅडिशनल गावरान रेसिपी आहेत त्या तुम्हाला नक्की दाखवेन आणि त्यासाठीच आज आई बनवणार आहेत एक छानशी रेसिपी. काय बनवायचं आहे आपल्याला आता? ठेचा. ते पण हिरव्या मिरचीचा आणि गावरान हिरव्या मिरचीचा आमच्या शेतातल्या. उकळात वाटलेलं झालं मोहऱ्या दळून. तर बघा कसा काय होतोय आपला ठेचा ते पण पहा. आणि एकदम वेगळी पद्धत आहे आईची. मी कधीच पाहिलेलं नाही अशा पद्धतीने ठेचा जो आई बनवतात. तर त्यांची पद्धत काही वेगळीच आहे. त्यामुळे हा व्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा की कसं बनवतात काय ते. त्यामुळे चला तर मग सर्वांच्या तोंडाला चव येणार बरं का. हे बघा हे दोघं कसे बसलेत आमच्या दोघींना असं कामाला लावून. हे बघा आणि मला ठेचा खूप प्रचंड आवडतो त्यामुळे आई बनवणार आहे. आणि त्यामुळे आता आपण आईची स्पेशल रेसिपी बघूया. नक्की ट्राय करा. खूप जबरदस्त असणार आहे. भाऊंना काय म्हणायचंय आईंसाठी? ठेच्याला किती मार्क देणार तुम्ही? 100 पैकी? नाही, ठेचा अगर खाराची मिरची ही नंबर 1 बनवते. अरे वा स्तुती केली आज नाही तर टोमण्याचं सारखं. अरे वा मस्तच. तर चला एक मिनिट सांगतो मी. मी आहे ना बरेच कपल बघितले बरं का. तर मी एवढं सांगू इच्छितो थोडस या निमित्ताने, बाबा या जगामध्ये सगळ्यात बेस्ट कपल जर बघायला गेलं तर ना तुम्ही आमच्या दोघाला बेस्ट कपल म्हणता की सगळ्यात मेड फॉर इच अदर. त्याच्या पुढे आमच्या अगोदर एक कपल आहे ते म्हणजे आई भाऊ आमचे. कारण आहे ना किरकोळ भांडणं प्रत्येक घरामध्ये असतात. आणि आमच्या घरात एक भाऊचा थोडंसं म्हणजे काय कसला स्वभाव म्हणायचं की त्याला, कॉमेडी म्हणजे थोडंसं जोक किंवा टॉन्ट वगैरे मारणे खूप छानही करतात. त्यांना बरेच लोक पण पाहुण्यातले आमचे म्हणतात की भाऊ घरी आले की खूप हसतो आम्ही. खूप छान बोलतात भाऊ आणि एकमेकांची खूप काळजी घेतात आई भाऊ. आईला जर काही दुखणं आलं तर भाऊ कधीच मागं पुढे बघत नाहीत, पहिलं दवाखाना काढतात. आणि भाऊंना जर काही जरी दुखापत झाली किंवा काही जर आजारीपणा कणकण आली तर आई मागं लागून त्यांना दवाखान्यात जायला प्रवृत्त करते आणि स्वतःही सोबत जाते. त्यामुळं बेस्ट कपल इन द वर्ल्ड असं म्हटलं तर काही हरकत नाही. तर आता आईच्या हातची स्पेशल रेसिपी बघूया आपण. चला कंटिन्यू करूया. ठेचा. ठेचा आणि ते पण उकळात. उकळातच बनवलेला छान लागते. होय. म्हणजे ह्याच्यात चव उतरत असेल आहे की नाही? छान लागते खारापेक्षा काय. ठेचा छान लागते. आणि नेहमी तू ह्याच्यातच बनवतेस ना अजून पण? उकळातच. होय. आता हे मला कोल्हापूरला घेऊन जाण्यासाठी खास बनवते आई बरं का. या घरच्या अतिशय तिखट मिरची आहेत, आहे ना? तिखट मिरच्याचा छान होते. होय. आता हे शहरात तर बघायला मिळत नाही बघी. आपलं हे उकळ ह्याला काय म्हणायचं वर्षाला? उकळ. आणि हे वरी आपण हे करतो ते पार. अजून आठवते बघ, लय दिवसापूर्वी बघितलेलं आहे. उकळ पार ह्याच्यातलं का लई चव लागते. चव लागते काय पण. आपण तूही पण करतेस ना शेंगाची चटणी पण याच्यातच करते. ह्याच्यातच बघे लगेच किती छान झाले. जरा ह्याच्यात मोहऱ्या मीठ. मी संगीत क्लासला होते तेव्हा आमचे गुरुजी म्हणायचे की प्रत्येक गोष्टीमध्ये म्युझिक आहे. आणि खरंच त्याची प्रचिती आज आली. हे कुटताना सुद्धा एक रिदम क्रिएट होतं. या इथं तुम्हाला दिसत असेल उकळामध्ये कुटलेल्या मिरच्यांची पहिली बॅच रेडी झालेली आहे आणि आई एका भांड्यात ते काढून घेतात. आपल्याला असं बी ना वाटलं का
जरा तव्यावर तेलाची धार टाकायचं हा आणि ह्याला खालीवरी करायचं. हा मग तर तिखट बी लागत नाही, म्हणजे तिखटपणा मरतो ह्याच्यातला आहे का नाही? तिखटपणा मोडतो. मस्तच की. मला मागच्या वेळेस दिली होतीस ना, लय आवडलेलं. फेवरेट पदार्थ आहे मिरची माझा. मग घेऊन जावा की मग. आणि मला मिरचीचं खार पण दे बरं का. देते देते का भरणीत घालून. हो हो. मला वाटतं चव येत असणार आहे की नाही? उकळातली शेंगाची चटणी सुद्धा छान लागते. हा मिक्सरवरलं शेंगाचं कुठं लागत नाही बरं, नाही चविष्ट लागत नाही. आणि ह्याच्यावरलं चविष्ट लागते. हो पण आता ती नाईला जायची शेतीला. हा सिटीला काय आहेत आता तसले पितळी लोखंडी नसतात काय, तसले आहेत. तसल्यापेक्षा बी ह्याच्यात छान लागते. ह्याच्याच वेगळी चव. जुनं ते सोनंच आहे बघ काय म्हणलं तर, है ना. आता सगळं यांत्रिकीकरण झाले सगळे क्षेत्र. हो हो आताच मला खाऊ वाटायला लागले. आता यात काय काय टाकायचं आता? मोहऱ्या हा दळून मोहऱ्या हा मीठ हा हळद हा. एवढंच आहे ना तर का 8 तास तर एवढी चव येते एवढ्या कमी साहित्यात. अरे वा. वरीसभर खाची एवढ्या. आता हे किती दिवस टिकतात हे? किती दिवस टिकतंय पण जरा का हा हलवायचं 4-8 दिवसाला. असं का? नाहीतर ती वरी बुर्रा आल्याने येतंय हा आणि खाली चांगलं हा राहतं. म्हणजे थोडस त्याला हलवत राहायचं आणि खायला घेतलं का उगाच जरा खालीवरी करायचं. खालीवरी करायचं. हा आणि त्याला तळून जर हे केलं तर तेल टाकून हे केलं तर माहिती तवाच्या तवा खायपुरतं हा जेव्हा खायचं त्यावेळेस हे करायचं ना. तळायचं जरा तेवढंच. भारीच की. बघा हा जवळपास अर्ध मला वाटतं हे किती झाले, भरपूर झाले आहे ना. भरपूर झालं रे बाबा. कसं असतं बघा, जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा काम पण तितकं आटोपत नाही आणि वेळ पण जात नाही. आणि जेव्हा तुम्ही कुटुंबासोबत असता तेव्हा बोलत बोलत वेळ कसा निघून जातो आणि हातातलं काम होऊन पण जातं हेही लक्षात येत नाही. तर दुसरी बॅच सुद्धा मिरचीची कुटून झालेली आहे. परत असं झाकून ठेवायचं झाकून ठेवायचं. काही पडणीमध्ये. हा हा म्हणजे भारी टेक्निक आहे. आता ही मोहऱ्या हे याला काय म्हणायचं, पाकंडे ना. पाकडणे पाकडायचं. पाकडल्याशिवाय निघतंय घाण मधलं, हा नासत नाही. हा ह्याच्यानं विशेष म्हणजे पाश्चरायझेशन होते काय काहीतरी काय म्हणतात त्याला, की नासत नाही आहे बरोबर. म्हणजे लोणचं वगैरे जास्त काळ टिकवण्यासाठी आहे ना हे. सूपच बऱ्याच घरी बघायला मिळत ना शहरामध्ये. आणि मोहरी असती ना ही अशी नसती, ही गावरान आपली शेतातली असणार आहे. शेतातली नाही शेतातली. हा तर ती मोहरी असते काही मॉलमध्ये वगैरे याच्यापेक्षा मोठी असती, पण चवच नसती त्याला. सरकारी. हा आणि पाकडणं वगैरे तर आजकाल माहित नाही बऱ्याच जणांना. पकडणं आता हा सगळं आहे ते. हो तेच ना. लोणचं सुद्धा बनवत नाही मॉल मधून आहे तसं आणतोय आपण. होय की मग. शेवटी काय मिळत नसते, पर्याय नसतो समजा सगळं आहे की नाही. वेळ नसते कोणाला. गेल्यावर घेवच लागेल की खावच लागेल. हो एवढ्या मोठे दिलीस की आहेत. थोडे हळद टाकली आता हळद. अरे वा लय भारी दिसायला लागली. आणि ह्याच्यातली ही मोहरी वाटून घेतली का? हा अरे वा एवढी लागेल. छान होते. अरे वा मस्त. आताच मला स्मेल यायला लागले छान एकदम. वास मस्त यायला लागले आहे. आणि ही हळद सुद्धा घरचीच आहे बरं का, एकदम शेतातली. आपण पहिलं तर किती हळद करायचोय. आता नाही रे बाबा, आता ती जमनागी रे, त्याला दळावं लागते. हा आणि हे काय मीठ. अरे वा जास्त लागते मीठ आहे ना. आता हे जवळपास पाऊण किलो मिरची असेल आहे की नाही, अर्धा 1 किलो. हा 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 मला आताच खवाटायला लागलंय, तोंडाला पाणी यायला लागले मला आताच. याला काय म्हणायचं? ठेचा.
ठेचा, उकळातला ठेचा, गावरान मिरची, उकळातला ठेचा, लयच भारी आहे. झालं कामच झालं. किती झटपट. आणि आता हे मला जवळपास वर्षभर जाणार आहे. माझ्यासाठी आईने बनवलंय. थँक्यू. जाते येतं. लागलाय मला पण यायला इथे एवढ्या लांबवर यायला लागलाय. मिठानं बघ तर ते दिसायला तर किती सुंदर दिसायला लागलं बघ ठेचा. मिठानं जरा का राहते. हा टिकते, जास्त काय टिकते ते ना, खराब होत नाही. खराब होत. हा हा, ट्रायची ही स्पेशल म्हणजे स्पेशल रेसिपी आहे. ही नक्की ट्राय करून बघा, कारण मला तर खूप खूप आवडते. आई इथं काय लागले काय? हे काय? हा मेहंदीच. मेहंदी आहे होय. मला वाटलं काहीतरी लागलं काय. नाही. हा तर नक्की ट्राय करून बघा सर्वांनी. खूप स्पेशल आहे ही. अक्षरशः ना भाजी नाही जरी बनवली तर चालते, एवढं छान याची चव आहे नाही. मला आणि भाऊला तर खूप स्पेशल आवडते. आणि झटपट बनवले आईनं, बघू शकता तुम्ही. आता टेन्शन नाही. थँक्यू. आवडलं असेल तर आवडलं तर आता लगेच बी खाल्लं तर चालते. होय. त्याच काय टेन्शन नाही. असं का? मुरायची गरज नाही ते. मुरायची गरजच नाही. अरे वा, छानच आहे. बनवले की झालं. होय. मग जरा रापल तसं लई छान. म्हणजे जास्त मुरलं की जास्तच मस्तच आहे. एक नंबर. आई बघा किती करत असेल मुलांसाठी. तर अशा प्रकारे ठेशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आईंच्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. मी सुद्धा गेल्यानंतर कोल्हापूरला नक्कीच करेन, कारण भाऊ मला म्हटलेले की तुम्ही शिका एकदा कशी बनवते ती. खूप अप्रतिम होते. कोल्हापूरला घेऊन जाणार आहे. हा, आणि तो पॅक पण केला. ऑलमोस्ट दाखवतो 1 मिनिट. आईने हे बघा मस्तपैकी. तर हे सगळं म्हणजे पूर्णच्या पूर्ण हे म्हटले मला देऊन टाक म्हणून. तर मी तिथे गेलास, पण जी काही रेसिपी आहे आपल्या चॅनलवर त्यानुसार बनवणार आहेच. तर तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि कसा वाटला ठेचा ते पण सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटतो तुम्हाला लवकरच उद्याच्याच ब्रँड न्यू एपिसोड सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.